अगदी नाश्ता सेंटरसारखा उपमा घरच्या घरी बनवायचा आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. रवा आणि पाण्याचं योग्य प्रमाण आणि काही छोट्या मोठ्या टिप्ससाठी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आता एक कढईमध्ये 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा टाकून घेतल्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेणार आहोत. हा रवा आपण तूप टाकून मीडियम फ्लेमवर भाजून घेणार आहोत. तूप टाकून भाजल्यामुळे रवा हा एकसारखा भाजला जातो आणि दुसरी गोष्ट म्हणजे उपमा हा खायला छान लागतो. तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेल देखील वापरू शकता. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपमा छान मऊसूत होण्यासाठी रवा हा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची. रवा अगदी तांबूस होऊ द्यायचा नाही आहे. फक्त हलकासा गरम झाला की तो आपण वेगळ्या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकताय रवा हा छान भाजून होत आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही उपमा बनवण्यासाठी बारीक रव्याच्या ऐवजी जाड रवा देखील वापरू शकता, पण त्यासाठी पाण्याचं प्रमाण हे वेगळं असेल. ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. तुम्ही बघताय रवा आता छान भाजून झालेला आहे. आता तीच कढई आपण पूर्णपणे स्वच्छ करून घेतली आणि त्यामध्ये आता 1.5 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की थोडेसे शेंगदाणे आपण यामध्ये तळून घेणार आहोत. असे तळून शेंगदाणे टाकले तर ते खायला खूप क्रंची लागतं आणि उपमा खूप टेस्टी बनतो. आता हे शेंगदाणे इथे छान तळून झालेले आहे. आता हे मी काढून घेणार आहे. शेंगदाणे काढून झाले की आपण लगेच पुढची कृती करूया. त्याच तेलामध्ये मी आता थोडीशी जिरं आणि मोहरी टाकून याला छान तडतडून घेतलेलं आहे. जिरं मोहरी फुलल्यानंतर अगदी थोडंसं आलं किसून ते टाकायचं आहे आणि 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून ते टाकून घेतलेले आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. तुम्ही कांद्यासोबत तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या देखील टाकू शकता, पण मी इथे सिंपल उपमा बनवलेला आहे. 2 मिरच्या मी उभ्या कट करून त्या टाकून घेत आहे. तुम्ही बारीक कट करून देखील टाकू शकता, पण लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या काढण्यासाठी सोप्या व्हाव्यात म्हणून मी अशा उभ्या कापून घेतल्या आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. 1 वाटी रव्यासाठी 1.5 वाटी पाणी हे अतिशय योग्य प्रमाण आहे. जर तुम्ही जाड रवा वापरणार असाल तर 1 वाटी जाड रवा घेतला तर त्यासाठी 2 वाटी पाणी टाकून घ्यायचे. आता हे पाणी छान मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता पाणी उकळायला लागलंय. मी यामध्ये थोडीशी धना पावडर टाकून घेतलेली आहे. आता हे छान मिक्स करून यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा टाकून याला छान मिक्स करायचं आहे. रवा टाकल्यानंतर याला पटकन मिक्स करायचं जेणेकरून याच्या गुठळ्या तयार होणार नाही. तुम्ही ते बघतायत रवा टाकते आणि याला लगेच मिक्स करते मी. आता हा छान मिक्स करून याला आपण वाफ काढून घेणार आहोत. असं मिक्स करत असताना तुम्ही पाण्याचा अंदाज घेऊ शकता. जर कधी तुम्हाला पाणी कमी वाटलं तर अगदी थोडंसं पाणी तुम्ही गरम करून टाकू शकता. मला पाणी थोडं कमी वाटलं होतं म्हणून मी टाकून घेतलेलं आहे. आता झाकण ठेवून याला छान वाफ काढून घेतली आहे. तुम्ही बघताय मऊसूत असा उपमा छान तयार झालेला आहे. हा खायला खूप छान लागतो आणि झटपट तयार होतो. आता हा उपमा तयार झाल्यानंतर यावर आपण तळून घेतलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि चवीसाठी मी थोडीशी साखर टाकून घेतली. वरून कोथिंबीर भुरभुरायची. याला छान मिक्स करायचं. अगदी थोडासा लिंबू पिळायचा. मस्तपैकी मिक्स करायचं आणि गरमागरम उपमा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता हा उपमा आपण सर्व करून घेऊया. उपमा डिशमध्ये सर्व करून झाल्यावर वरून तळून घेतलेले शेंगदाणे, मस्तपैकी बारीक शेव आणि अगदी नाश्ता सेंटरमध्ये मिळते तशा हिरव्या चटणीसोबत मस्त गरमागरम उपमा खाऊया. तुम्ही कधी बनवताय उपमा? लवकर बनवा आणि काही छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत त्या फॉलो करून तुमचे फीडबॅक कमेंटमध्ये लिहून कळवा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.